कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. सगळ्या वीक्षकांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन घटस्थापनाची शुभेच्छा. आत पळया आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्राच्या समस्त जनतेक रुपाली नायक हेमगेली घटस्थापना दिसाची शुभेच्छा. हिंदू धर्माचे प्रत्येक सण उत्सवाक एक विशिष्ट महत्व आसा. घटस्थापनाच्या नवरात्री उत्सवाचे श्री दुर्गादेवील्या 9 रुपात म्हणल्यार पयले दिवसाच्या देवी शैलपुत्री योग नृत्येत आशिल्ल्या देवी राक्षसाल्या संहारासाठी प्रार्थना करचो आजचो दिवस आसून घटस्थापना निमित्तान पयलो दीस तो आचरण करतात. त्या देवीला आशीर्वाद आमगे सगळ्याले कष्ट निवारण करू अशें उद्देशून या घटस्थापना दिसाची क्षेत्राच्या सगळ्या जनतेक कारवार अंकोला क्षेत्राची माजी आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी शुभेच्छा व्यक्त केला. कारवारात घटस्थापना आणि नवरात्रोत्सव कार्यक्रमाची सुरुवात. कारवार आज सोमवार 22 सप्टेंबर 2025 घटस्थापना दिस. नवरात्री उत्सवाक आजच्यान सुरुवात. कारवारच्या अनेक खास श्री दुर्गादेवी देवळात आणि इतर देवळात आणि श्री दुर्गादेवी भक्तान श्रीच्या आवारात श्रीची मूर्ती स्थापन करून नवरात्री उत्सव साजरो करून विविध कार्यक्रमाचे आयोजन केला. कारवारच्या सदाशिवगडच्या इतिहास प्रसिद्ध श्री दुर्गादेवी मंदिरात या दसरा उत्सवाची पहिली पूजा असंख्य भक्ताल्या उपस्थितीत पार पाडली. या देवीची परंपरा अनेक वर्षां फाटल्या असून सदाशिवगड किल्ल्यावर आशिल्ल्या जागृत श्री दुर्गादेवीचे दर्शन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजान 2 वेळा घेतिल्ल्याचो उल्लेख इतिहासात मेळटा. म्हूण या जाग्यार शिवाजी किल्लो अशें म्हणटात. सध्याच्या काळात या दुर्गादेवी देवस्थानात दसरा उत्सवात भर पडला. हिंगा आज 22 सप्टेंबराक सुरुवात जाल्ल्या या दसरा उत्सवाची दसऱ्या दिसा म्हणल्यार 2 ऑक्टोबराक सांगता जातली. या उत्सवाक राज्यच न्ही तर गोंय महाराष्ट्र या परराज्यांतल्यान हजारांशी भक्त या देवील्या दर्शनाक येतात. या देवस्थानच्या आवारात उत्सवा निमित्तान विद्युत रोषणाईन झगमगीत केला. या दसरा उत्सव कालावधीत कीर्तन पूजा लिलाव दांडिया नृत्याचे आयोजन केला. दसऱ्या दिवसाक म्हणल्यार 2 ऑक्टोबराक सकाळी 9 ते 1 वाजतापर्यंत तुळाभार ऊटर्पण काणीक आणि श्रीचे दर्शन आणि इतर कार्यक्रम जातले. सांजे 4 वाजताना किल्ल्याच्या भितर देवील्या मूळ स्थानाकडेन पूजा अर्चा कार्यक्रम जावन नंतर श्रीच्या मूर्तीचे पालखीत विराजमान जावन इतर देवासकट शिवाजी चौक लागींच्या दसरा शिट्टा हिंगा वचून आपट्या झाडाची पानां लुटचे म्हणल्यार वर्ष पद्धती प्रमाणे भांगर लुटचो सुवाळो जाता. नंतर पालखी त्याच मार्गान परत येताना वाटेर भक्त तोरण घालून सुवासिनी आरती दितात. भक्तान या उत्सवाक श्रीचे दर्शन घेवन देवीलो कृपा आशीर्वाद घेवचो अशें श्री दुर्गादेवी उत्सव समितीन प्रसार माध्यमां मार्फत माहिती दिला. या दसरा उत्सवा निमित्तान कारवारात बऱ्याच देवदेवतांच्या आवारात म्हणल्यार सदाशिवगडच्या श्री महामाया देवळात, पिंपळकट्टा सदाशिवगड, अस्तोटी आरव श्री महामाया देवस्थान, थोरलेबाग गिंडी देवी, माजाळी केरवडी श्री दुर्गादेवी, बैरे श्री सांतेरी देवी आणि श्री भवानी देवी अशा अनेक जाग्यार या नवरात्र उत्सवा निमित्तान दांडिया खेळाच्या आयोजनाची तयारी केला. या उत्सवाक हजर रावन श्री दुर्गादेवीले दर्शन घेवचे अशें आयोजका वतीन कळयलां. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग ऑटो टँक 3, 6 आणि 10 लेयर.
बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। समुद्र किनारो कचरा मुक्त करची प्रत्येक ट्राली जबाबदारी, जिल्हा पंचायत सीईओ दिलीश शशी, कारवार। समुद्रातलो प्लास्टिक कचरो, मासळी आणि इतर समुद्र जीवान सेवन केल्यान ती मासळी आहाराक म्हणून उपयोग केल्यान मनुष्याला आरोग्याचेर दुष्परिणाम जाता, म्हण समुद्र किनारो आणि समुद्र स्वच्छ दवरचे प्रत्येकट्याले कर्तव्य आसा, अशें जिल्हा पंचायत सीईओ डॉक्टर दिलीश शशी यांनी सांगले। तेमी आयतवारा 21 सप्टेंबराक कारवारच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्यार भारतीय कोस्टगार्ड वतीन आंतरराष्ट्रीय समुद्र किनारो स्वच्छता दिसा निमित्यान आयोजन केल्ल्या स्वच्छता कार्यक्रमाचे उद्घाटन करून उलयताले। जगात जीव जंतूचो उगम जाता समुद्रांतल्यान, जाल्यार मनुष्या कडच्यान समुद्रांनी जास्त मलीन जाता। समुद्रात वयचे मायक्रोप्लास्टिक वापरचे बंद करचे हे खिंच्या खात्याची जबाबदारी न्ही, तर प्रत्येक घराघरांतल्यान हेची अंमलबजावणी जावूं जाय। जिल्ह्यात जावच्या सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमात जिल्ह्याचे सगळ्या खात्याचे अधिकारी हितून भाग घेतले, असे तेमी सांगले। या वेळार अप्पर जिल्हाधिकारी साजिद मुल्ला हेमी घरात प्लास्टिक वापरची ना आणि समुद्र किनारो स्वच्छ दवरचे प्रमाणवचन घेऊक सुचयले। कोस्ट गार्ड कमांडंट किरण कुमार सिन्हा हेमी सांगले, मायक्रो प्लास्टिका बदलात इको फ्रेंडली वस्तूची वापर करचो हेतूत मुख्य वाटो आयच्या युवा जनतेलो आसा, असे सांगले। या वेळार कारवार नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, नौकादळाचे अधिकारी रजत कुमार, मच्छीमारी खात्याचे जॉइंट डायरेक्टर रवींद्र तळेकर, ग्रासिम इंडस्ट्रीजचे कुश शर्मा, कोस्ट गार्ड डेप्युटी कमांडंट विवेक दीक्षित, विविध शाळेचे विद्यार्थी, कोस्ट गार्ड कर्मचारी, मच्छीमारी आणि सार्वजनिक हजर आशिले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।